आता काय सांगी होतं घंटी वाजवणी बेल आयकॉन करा सबस्क्राईब करा म्हणजे घंटी दाखव देवळातली घंटा ती घंटा वेगळी आणि ही घंटा वेगळी असतात. पण ती शेवटी घंटाच वाजता ना. परत एकदा सांग काय सांगितलं असता. आता नको ठेवून दे. नाही असं नाही पूर्ण सांगू काय अरे. किती पाव खालं मी दोनच खाल्ले. दोन नाही मी तुका 2 आणून दिलंय 2 वेळा झाले किती नाही हा 4 झाले आणि अगोदर घेतलेलं सुरुवातीक ते 2 6 दिलं तू मग मी तुका 2 वेळा आणून दिलाय ना मग काय सांगतो. तिकडे आता आणि कोणाला पाठवतोस मग नाही मी नाही कोणाक पाठव नाही मी माझ्या फक्त चॅनलला टाकते ती आपोआपच बघतो तिकडे. पान खावतो फोटो काढला ना आणि बोलतो. तू घेतला नाही तो ते का खायच नाही हा जेवण झाल्यावर खायच नाही. 100 रुपये दे आणि घरात जा. ह्यो काय करता आकडे. हा तुझं चॅनल कसलो हा काय युट्यूब वर चॅनल भारीतला कसलो तो ऑल इंडिया खडे हो नाव काय हे कॅमेरा नाही चालू करू का काय नाही मोबाईलाक लॉक का आणि फिरवता सगळीकडे. ह्यो महिला मोठा जॉब केला आता चालू केलाय असं जायचे आता उठा. हा तू काय सांगता. नमस्कार मी अक्षय नेरुरकर मालवणी विरान बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. मित्रांनो आपण गेल्या वर्षी जशी तुम्ही माझ्या व्हिडिओ म्हणजेच आपलं नवरात्रोत्सवातला जो दांडियाचा व्हिडिओ होतो नाकरे काका ज्यावेळी नाचलेले भरपूर नाचलेले तर तो व्हिडिओ एक व्हायरल झालेलो जो तुमका मी वरती आय बटनवर लिंक टाकते त्याच्यानी व्हिडिओच्या एंडिंगला पण मी तुमका लिंक देते तुमची तर तो पण व्हिडिओ बघा. तसंच आजचा व्हिडिओ तुमच्या टायटलवरून लक्षात दिलाच असताना की आपल्या नारायण मंदिरात जे दांडिया नाचतात तर त्यांच्यासाठी आज पावभाजी करूची आहे. तर आपले पावभाजी करणारे कारागीर जे आहेत ते पुढे गेलेलेच आहेत. सूरजा रुपेशा अण्णा तातुआ शैलेश आपलो मेन कारागीर आणि मी. तर आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आज पावभाजी करून सगळ्यांका देऊया म्हणून. तर बाकीचे सगळं सामान घेऊन पुढे गेलेत आणि माका परत फोन करतात की ये लवकर ये. कोल्ड्रिंकची बॉटल एक आणून सांगितली नाही येताना आणि पाव होते ते भरपूर जडत म्हणजे बॉक्स हा भरपूर मोठं बॉक्स हा. तर त्याच्यामुळे आता माका खाली जाऊ का आणि परत कोणाक तरी घेऊन वरती येऊ का. आता जी आपली व्हिडिओ आहे ती पूर्ण स्किप न करता तुम्ही व्हिडिओ बघा. इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे एकदम. आणि मी जाऊन येते खाली आणि त्यानंतर तुमका मग दांडिया पण दाखवते मी आणि पावभाजी करतात तिकडे पण दाखवते. आपण आता इकडनं जातलो नारायण मंदिरात बेलाचीवाडीमध्ये आणि तिथून आपण डायरेक्ट व्हिडिओ आपल्या सुरुवात करूया. तर मी तुमका नारायणाचं दर्शन पण घडवतोय आणि आजूबाजूचं सगळं म्हणजे जा वातावरण नवरात्र उत्सवातलं जे वातावरण असतं ते पण मी तुमका दाखवतोय. तर व्हिडिओ आपलं स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडलं तर लाईक करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर लगेच सबस्क्राईबचा बटन दाबा.
आता पावभाजी बनवलेली आम्ही घेऊन जातो देवळात. शैल्या बघलं, शैल्या काय तर बघलं ना तू? शैल्या अजून एक डाऊल घे, वाढतलं एक फक्त संदीप किती. ते बघा पुढे नेतात टोप.
खाऊन दे ना. खा ना, संपली आहे. दाखव केलंय. कशी झाली या पावभाजी? कशी झाली या? शैल्यान केल्या ना. हे एखादी सोन्या एखादी परत परत आणि थर्मरी गाडी ते कधी वाजरा वरती पाणी नाही. पुरे पुरे पाणी आण जा. होईया आणि घेवा थोडी लाज अशक्तपणा येता का म्हणे अंगात. हे ऋषी घेऊक सांगता तू गावचं. उसळ कशी झाली आहे विचारता. पावभाजी बरी आहे ना. संदीप सर सुरुवात करा आता. थांब रे सगळं किती खाशील तरी पाव तरी अंदाज? चारान काय ना भागात होता. बघूया पुढे पुढे बघूया. असंच ना अजून. सगळ्यांबरोबर मी पण आता जरा खाऊन घेते, टेस्ट करून घेतोय. शैल्यान आपले पावभाजी कशी केला ना ती जरा बघते मी. तर मित्रांनो, नारायण मंदिरातली आजची व्हिडिओ तुमका कशी वाटली? गरबा जो होतो त्याच्यानंतर पावभाजी आम्ही केलं होती. सगळे खाल्याने खुश झाले सगळेजण. तर आजची व्हिडिओ तुमका कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईबचं बटन दाबा. बाकीच्यांनी लाईक आणि शेअर करा. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.